ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातल्या लाडक्या आणि गरोदर सुनेच्या हातात चक्क पोलिसांच्या बेड्या पडल्यात. संपूर्ण सुभेदार घराण्याच्या पायाखालची जमीन सरकलीय. काळजात धस्स झालंय. पण खरी गोम तर पुढेच आहे. एकीकडे भर पावसात सायलीचा कडेलोट होतोय आणि दुसरीकडे तुरुंगाच्या आत एक भयंकर तमाशा सुरू आहे. जी बाई स्वतः गजाआड पडलीये तीच आता जेलमधल्या कैद्यांची शाळा घेतीये. ठरलं तर मग मालिकेमध्ये आज जो काही हाय व्होल्टेज ड्रामा घडलाय तो पाहून तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. कायद्याचा फास आवळला गेलाय आणि या कटामागे जे 5 चेहरे आहेत त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. नमस्कार मंडळी, तुमच्या या कट्टा क्वीनचं एकच सांगणं आहे, आजचा एपिसोड काळजावर दगड ठेवूनच बघावा लागणार आहे. कारण आज सुभेदारांच्या घरात जो काही थरार रंगलाय त्याने डोळ्यात पाणी आणलंय. सुरुवातीलाच बघा, घरात नुसता आक्रोश सुरू आहे. पूर्णा आजी धाय मोकलून रडतायत. कल्पनाताई तर पोलिसांच्या चक्क हात जोडतायत. साहेब, आमची सायली गरोदर आहे हो, तिला अशी अटक करू नका. पर कायदा अंधार असतो ना राव. पोलिसांचे चेहरे अगदी निर्विकार आहेत. त्यांनी बेड्या बाहेर काढल्यात. एकीकडे कल्पनाताईंचा आक्रोश तर दुसरीकडे अस्मिता आणि पूर्णा आजींचा थरथरता जीव. अखेर सायलीच पुढे येते. ती अर्जुनकडे आशेने बघते. अहो, माझी ही अटक थांबू शकत नाही का? पण ज्या अर्जुन सुभेदाराच्या नावाने कोर्टात भल्याभल्यांना घाम फुटतो तोच अर्जुन आज हतबळ झालाय. तो मान खाली घालून सांगतो, नाही सायली, या कायद्यापुढे मी काहीच करू शकत नाही. मंडळी, याला म्हणतात गोगलगाय आणि पोटात पाय. चांगल्या माणसांची सहनशीलता किती पाहावी यालाही काही हद्द असते की नाही. पण सायलीची हिंमत बघा. डोळ्यातले अश्रू तिने पापण्यांच्या आत दाबलेत. ती निमूटपणे बेड्या पुढे करते. तिने पोलिसांनाच सांगितलं, बेड्या घाला मला. सुभेदार कुटुंब कधीच कायद्याच्या आड आलं नाही आणि कधी येणारही नाही. हे दृश्य बघून पूर्णा आजींना थेट चक्करच आली. कल्पनाताई पुन्हा पोलिसांच्या पाया पडायला लागल्या. पण पोलीस म्हणतात, ताई, आम्हाला अडचणीत आणू नका. अखेर सायलीच्या नाजूक हातात बेड्या पडतातच. घरातल्या प्रत्येकाचा श्वास तिथेच अडकतो. सायलीच्या डोळ्यातून अखेर अश्रूंची धार लागते, पण तरीही ती सगळ्यांना धीर देतीये. आता थांबा, इकडचा अश्रूंचा पूर बघून तुम्हाला वाटेल जेलमध्ये पण शांतता असेल, पण कसली शांतता? तिथे तर वेगळाच सर्कस सुरू आहे. ती महिला कॉन्स्टेबल प्रियाला मोबाईलवर सायलीच्या अटकेचा व्हिडिओ दाखवते. म्हणते, बाई, तुझ्यामुळे माझी नोकरी जाईल. पण प्रियाचा चेहरा बघा, जणू काही तिला लॉटरीच लागलीये. ती म्हणते, वाह, माझ्या डोळ्याचं पारणं फिटलं. मला हे स्वप्न तर पडत नाहीये ना. आणि मग काय, ही बाई थेट जेलमधल्या सगळ्या महिला कैद्यांना गोळा करते. त्यांना फरमान सोडते, ऐका ग, इथे माझी जाऊ येणारे, तिचं जंगी स्वागत करायचंय. मला माझ्या सगळ्या अपमानाचा बदला घ्यायचाय. तुम्ही मला साथ देणार ना? आता ते जेलमधल्या बायका पण हिच्या दहशतीखाली आहेत. एक म्हातारी कैदी म्हणते, तू काळजीच करू नकोस, आपण ना तिची चांगलीच शाळा घेऊ. तिला पळायची वाट सापडणार नाही. त्यावर प्रिया तिचा हात हातात घेते आणि म्हणते, अगं, शाळा नंतर घेऊ, आधी तिचा माज उतरवायला हवा. मग एक पोरगी विचारते, मग काय करायचं? त्यावर प्रिया जी काही नौटंकी करते ना, ते बघून हसू आवरत नाही. ती म्हणते, मोठा पाहुणा आल्यावर स्वागत कसे करतात? टाळ्या वाजवून. आणि मग सुरू होतो टाळ्यांचा क्लास. 1 2 3, 1 2 3. अरे वाजवा रे टाळ्या, जोरात वाजवा, प्रॅक्टिस करा. मंडळी, मला सांगा, हे जेल आहे की बालवाडी? बालवाडीचा वर्ग. प्रिया त्या बायकांकडून टाळ्यांची प्रॅक्टिस करून घेतीये. हा कॉमेडी सीन बघून संताप करू की हसू हेच कळत नव्हतं. पण तिकडे सुभेदार घरातून सायलीला बाहेर आणलं जातंय. संध्याकाळची वेळ आहे. आकाशात ढग दाटलेत. पावसात सायली ओली होतीये. आणि बाहेर कोण उभंय? तर गिधाडांसारखं टपलेलं मीडिया. मंडळी, इथे मेकर्सची एक कमाल बघा. जो कलाकार अर्जुनचा डॉक्टर मित्र म्हणून दाखवलाय तोच इथे पत्रकार बनून माईक धरून उभाय. म्हणजे काय, प्रेक्षकांचे डोळे बंद आहेत का? असो, त्या पत्रकारांनी सायलीला अक्षरशः पिसाळून सोडलंय. मॅडम, तुम्ही गरोदर असून लहान मुलांची तस्करी करता? यामध्ये मधुभाऊ पण सामील आहेत का? आधीच्या सायली सुभेदार वेगळ्या होत्या का? हेच तुमचं खरं रूप आहे का? असे जहरी बाण मारले जातायत. सायली बिचारी भांबावून गेलीये. ती स्वतःच्या पोटावर हात ठेवून थरथरत्या पावलांनी पुढे चाललीये. अशावेळी अर्जुन सिंहासारखा पुढे येतो. बाजूला व्हा, बाजूला व्हा, असं ओरडत तो पत्रकारांना मागे ढकलतोय. भर पावसात सायलीला त्या पोलिसांच्या गाडीत बसवलं जातं. अर्जुन गाडीच्या खिडकीतून हात पुढे करतो. सायली, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, मी लगेच येतोय. सायली फक्त डोळ्यातले अश्रू घेऊन हतबलपणे त्याच्याकडे बघतीये. गाडी निघून जाते आणि अर्जुन तिथेच पावसात उभा राहतो. मंडळी, या कलाकारांनी आज जो अभिनयाचा जो काही कळस गाठलाय ना, त्याला सलाम करावासा वाटतो. इकडे आश्रमात वेगळीच घालमेल सुरू आहे. मधुभाऊ दारात उभे राहून जावई बापू आणि सायलीची वाट बघतायत. आज सायलीचं डोहाळं जेवण आहे ना. कुसुम गौरीला जेवण भरवतीये, पण ती छोटी गौरी हट्ट धरून बसलीये. मला सायलीताईच्या हातानेच जेवायचंय. कुसुम तिला समजावतीये, अगं, सायलीताईच्या घरी कार्यक्रम आहे, ती उद्या येईल. पण कोणालाच माहिती नाहीये की इकडे काय आभाळ कोसळलंय.
कुसुम सायलीला फोन लावते, फोन लागत नाही. अर्जुनला लावते, तोही उचलत नाही. अखेर ती श्वेताला फोन लावते. आता सुभेदार घराच्या देवघरात बघा. प्रतिमा आत्या, कल्पनाताई आणि अस्मिता देवापुढे उभ्या आहेत. त्यांनी चक्क देवाला पाण्यात ठेवलंय. प्रतिमा आत्या रडत देवीला विचारतायत, माझ्या निष्पाप पोरीचे असे हाल का करतीयस? कल्पनाताई तर थेट देवालाच इशारा देतायत, जोपर्यंत आमची सायली या घरात परत येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला पाण्यातून बाहेर काढणार नाही. तिथे प्रतापराव आणि अश्विन पण सुन्न बसलेत. श्वेताने आजीला झोपेची गोळी देऊन झोपवलंय. तेवढ्यात श्वेताच्या मोबाईलवर कुसुमचा फोन येतो. श्वेता मनातल्या मनात खुश होते. हिला आता खरी बातमी सांगायला मजा येईल. कुसुम फोनवर विचारते, अगं श्वेता, काय झालंय? कोणीच फोन का उचलत नाहीये? श्वेता रडल्यासारखं नाटक करत बॉम्ब टाकते. कुसुमताई, अनर्थ झालाय ग. आपल्या सायलीताईला पोलिसांनी अटक केलीये, लहान मुलांच्या तस्करीच्या आरोपाखाली. हे ऐकताच कुसुमच्या हातातला फोनच खाली पडतो. घरातले सगळे पोरं धावत येतात. मधुभाऊंना तर स्वतःच्या कानांवर विश्वासच बसत नाही. माझी सौ आणि लहान मुलांची तस्करी अशक्य आहे. पण सत्य समोर आलंय. गौरी रडायला लागते. कुसुम थरथरत्या आवाजात सांगते, श्वेता, आम्ही लगेच मुंबईला येतोय. मंडळी, चांगल्या लोकांच्या वाट्याला कितीही अग्निपरीक्षा आल्या तरी शेवटी विजय सत्याचाच होतो, हे विसरू नका. आता चला त्या 5 नमुन्यांकडे. राकेश, सचिन, महिपत, नागराज आणि प्रिया हे 5ही जण व्हिडिओ कॉलवर जमलेत. सायलीला बेड्या पडल्याचा आनंद असा साजरा होतोय जणू काही जगाचं राज्य जिंकलंय. महिपत आणि राकेश दारूच्या बाटल्या घेऊन वेड्यासारखे नाचतायत. तो सचिन तर असा काही विक्षिप्त नाचतोय की बघून डोकेदुखी सुरू होईल. सचिन ओरडतोय, अण्णा, याचसाठी केला होता अट्टहास. आता ती गरोदर सायली तुरुंगात तडफडणार आणि तिचा तो नवरा बाहेर तडफडणार. नागराज एसीत बसल्यासारखा गारगार वाटतंय म्हणतोय. सुभेदारांचं घर उद्ध्वस्त झाल्याचं सुख उपभोगतोय. महिपत बडबडतोय, माझ्या पोरीला फक्त रिसॉर्ट टाकायचं होतं, पण या सुभेदारांनी तिचं स्वप्न तोडलं. आता भोगा आपल्या कर्माचे फळे. सचिन प्रियाला विचारतो, अगं प्रिया, तू शांत का आहेस? त्यावर प्रिया विक्षिप्तपणे हसते आणि एक डायलॉग मारते. म्हणते, मी आधीच सांगितलं होतं, जेव्हा जेव्हा आपण 5 माणसं एकत्र येऊ तेव्हा तेव्हा आपला शत्रू जमिनीत गाढला जाईल आणि त्यांच्यावर माती टाकणारी त्यांचीच माणसं असणार आहेत. मंडळी, हिचा हा ओव्हर कॉन्फिडन्स बघून हसू येत आहे. कारण ठरलं तर मग मालिकेत पाप कितीही उडी मारत असलं तरी सत्याचा एक वार सगळा खेळ संपवतो. उद्याच्या भागात तर अजूनच मोठा थरार आहे. सायलीचा जेलमधला प्रवास सुरू होणार आहे. महिला कॉन्स्टेबल सायलीला अंगावरचे सगळे दागिने आणि मंगळसूत्र काढायला सांगणार आहे. प्रिया जेलच्या कोपऱ्यातून हे सगळं बघत सायलीला हिणवणार आहे. तू माझे सगळे घास हिरावून घेतलेस ना, आता तू इथेच सडणार, असं ती सायलीला म्हणणार आहे. पण मंडळी, या कट्टा क्वीनचं लिहून ठेवा. ठरलं तर मग मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये हा अर्जुन सुभेदार असा काही चक्रव्यूह रचेल ना की या 5ही जणांच्या टाळ्यांचा आवाज कायमचा बंद होईल. प्रियाने कितीही आगीत तेल ओतलं तरी शेवटी तिचंच तोंड काळं होणार आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेचा आजचा हा मन हेलावून टाकणारा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? सायलीची ही अवस्था बघून तुमच्याही डोळ्यात पाणी आलं का? आणि त्या प्रियाच्या टाळ्यांच्या क्लासबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच गरमागरम आणि सडेतोड रिव्ह्यूजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बघत रहा ठरलं तर मग. धन्यवाद.